Hi friends, once again welcome back in our educational channel that is Precise Electronics. In today's video lecture, we are going to study pin diagram and pin configuration of IC 555 as well as IC 741. First of all, pin diagram of IC 555. The pin diagram of IC 555 is now displayed on your screen. याच्यात आपण स्टडी करतोय 8 पिन DIP आणि 8 पिन टो टाइप. आपण जेव्हा फीचर्स स्टडी केले होते त्या फीचर्स मध्ये आपण बघितले होते की 755 जो आहे इट इज अवेलेबल इन 8 पिन DIP, इट इज अवेलेबल इन 14 पिन DIP, इट इज ऑल्सो अवेलेबल इन 8 पिन टो टाइप. आता 8 पिन DIP म्हणजे काय तर 8 पिन्स आल्या. DIP ड्युअल इन लाईन पॅकेज, हे दोन लाईन्स आहेत. त्या दोन लाईन मध्ये काय आपण IC हा पॅक केलेला आहे. एका साइडला 4 पिन, दुसऱ्या साइडला 4 पिन, त्याला म्हटलं ड्युअल इन लाईन पॅकेज DIP 8 पिन DIP. पुढे 8 पिन टो टाइपची पण आपल्याला फिगर दिसते बाजूला. तो 8 पिन टो टाइप कसा आहे, तो असा गोल आहे. म्हणजे तो कॅन, मी त्याला टो टाइप म्हणजे इट इज अ ट्रान्झिस्टर टाइप. आपण जे ट्रान्झिस्टर स्टडी करतो त्याच्यामध्ये आपण BC108 स्टडी केलंय, जो मेटल कॅन मध्ये आहे. ब्लॅक कलरचे ते प्लास्टिक पॅकेज मध्ये असतात, पण जे मेटल मध्ये जे असतात मेटल कॅन म्हणजे कुठला कुठला BC108 आहे, त्यानंतर SL100 आहे, SC100 आहे. मग हे जे ट्रान्झिस्टर जे आहेत हे ट्रान्झिस्टर्स म्हणजे असे गोल असतात. त्याला एक नॉच असतो आणि इमिटर बेस कलेक्टर ज्यावरती मार्क केलेलं असतं. इन दिस केस ऑल्सो हा जो IC जो आहे तो कसा आहे, हा गोल आहे. त्याच्यामध्ये एक नॉच आहे. पिन नंबर 8 ला दाखवलाय बघा, आपण एक स्क्वेअर करून दाखवलाय. तो पिन नंबर 8 आणि मग पुढे 1 2 3 4 5 6 7 अशा ज्या पिन्स असतात. मग 8 पिन टो टाइप मेटल कॅन म्हणतात त्याला. म्हणजे तो मेटलचा कॅन मध्ये असतो. मोस्टली आपण जो IC वापरतो कुठला वापरतो, तो वापरतो आपण 8 पिन DIP. 14 पिन DIP नसतो, पण ते 6 पिन जे आहेत त्याचा यूज नसतो. आपण मोस्टली वी हॅव टू यूज 8 पिन DIP. मग हा जो आपला IC आहे 555 हा 8 पिन DIP. पिन ह्या IC मध्ये पिन्स कसे ओळखणार आपण, तर एक डॉट असतो IC ला. एक डॉट आहे खाली बघा दाखवला आपण ब्लॅक कलरचा. त्याच्या खाली बाजूला जो असतो तो पिन नंबर 1. मग 1 2 3 4 आपण असा IC पकडला या असा आडवा, तर या इथे डॉट असेल तर पिन नंबर 1 1 2 3 4. मग पुढे काय करणार 5 6 7 8 म्हणजे ज्या काही पिन्स असतील त्याप्रमाणे. 14 पिन असेल तर 1 to 7 आणि पुढे 8 to 14. 16 ला त्याप्रमाणे पुढे म्हणजे डॉट असतो किंवा वरती एक नॉच दाखवलेला नॉच असतो काही वेळेला. मग तो नॉच कुठे पकडायचा, तो लेफ्ट हँड कडे घ्यायचा. म्हणजे असा म्हणजे आता आपण फिंगर पकडले, हा जो नख आहे तो नख म्हणजे आपण नॉच पकडूया. तर तो नॉच कुठे आला, टुवर्ड्स द लेफ्ट हँड साइड. आणि मग पिन नंबर 1 2 3 4 5 6 त्याप्रमाणे आपल्याला पिन त्याच्या फाइंड आउट करायचे. ओके, आता हे झालं पिन डायग्राम त्याची. आता आपल्याला बघायचं पिन कॉन्फिगरेशन. पिन नंबर 1 चं फंक्शन काय आहे, पिन नंबर 1 चं फंक्शन आहे ग्राउंड. पिन नंबर 1 दॅट इज ग्राउंड मीन्स व्हॉट, तर ही पिन आपण ग्राउंड करणार आहोत. आपण जो तुमचा फंक्शनल डायग्राम बघितली होती त्यात काय म्हटलेलं, पोटेन्शियल डिवायडर नेटवर्क इज यूज्ड दॅट इज फॉर्म बाय 3 रेजिस्टर्स ऑफ 5 किलो ओम. दॅट्स वाय दिस IC इज नोन एज 555. मग तो जो पोटेन्शियल डिवायडर नेटवर्क आहे त्या नेटवर्कला आपल्याला प्लस VCC आणि ग्राउंड करायचे. ते ग्राउंड कुठे आलं, दॅट इज पिन नंबर 1. पिन नंबर 1 दॅट इज ग्राउंड. याला काय करतो आपण जेव्हा IC चं वर्किंग चेक करत असतो, पोटेन्शियल मेजर करतो. तो पोटेन्शियल मेजर करताना आपण काय करतो, आयदर विथ रिस्पेक्ट टू पॉझिटिव्ह और विथ रिस्पेक्ट टू ग्राउंड आपण चेक करतो. हे ग्राउंड टर्मिनलला काय करणार, तुमच्या मल्टीमीटरची निगेटिव्ह प्रोब कनेक्ट करणार आणि मग पॉझिटिव्ह प्रोब काय असणार, रेड वायर तुमची ही आपण त्या पर्टिक्युलर पिन्सला कनेक्ट करणार किंवा पर्टिक्युलर कॉम्पाउंडला कनेक्ट करणार आणि मग आपण तिथलं व्होल्टेज मेजर करणार. ठीक आहे, म्हणजे पिन नंबर 1 दॅट इज ग्राउंड, ऑल द पोटेन्शियल ऑल द व्होल्टेज मेजर्ड विथ रिस्पेक्ट टू दिस पिन. दॅट इज द फंक्शन ऑफ पिन नंबर 1. पिन नंबर 2 दॅट इज ट्रिगर. ट्रिगर म्हणजे काय, दिस पिन इज कनेक्टेड टू ट्रिगर कंपॅरेटर. आणि ट्रिगर कंपॅरेटर काय आहे, इट इज बेसिकली इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. म्हणजे पिन नंबर 2 चं व्होल्टेज दॅट इज अप्लाइड टू ट्रिगर कंपॅरेटर अँड व्हेन दिस पोटेन्शियल ड्रॉप्स बिलो द रेफरन्स पोटेन्शियल. कारण इन्व्हर्टिंगला काय असणार आहे, जेव्हा इन्व्हर्टिंगचं व्होल्टेज लो असेल तेव्हा त्या कंपॅरेटरचं आउटपुट हाय असेल. बरोबर, म्हणजे पिन नंबर 2 दॅट इज अ ट्रिगर इनपुट when that potential applied to pin number 2 drops below the reference potential. रेफरन्स व्होल्टेज किती आहे, ऑब्विसली 1/3 VCC. आपण 9 वोल्ट घेतो म्हणून आपण काय केले, ते 6 वोल्ट कन्सिडर केले. 1/3 VCC कन्सिडर करायचं. म्हणजे रेफरन्स पोटेन्शियल फॉर दिस कंपॅरेटर इज 1/3 VCC. सॉरी 1/3 VCC. हे पिन नंबर 2 ला जे अप्लाय केलेलं व्होल्टेज आहे तेव्हा आपण जेव्हा कमी करू आणि ड्रॉप बिलो द 1/3 VCC, ट्रिगर कंपॅरेटर बिकम्स ऍक्टिव्ह
it applies a reset pulse to RS flip-flop. Due to reset pulse, output of flip-flop goes to low level, but due to output stage, output of IC becomes high. Means in simple word, आपण काय म्हणू, when potential below pin number 2 drops below reference voltage, IC goes into on condition. IC आपला on झाला, 2 ला ट्रिगर केल्यामुळे. Pin number 3, the next pin number 3, that is output. So this pin delivers the output potential, output signal. आणि करंट किती म्हटलं आपण त्या टर्मिनलचा, अप टू 200 मिली एम्पियर. आता आउटपुट काय आहे, इट इज आयदर हाय ऑर लो. हाय म्हणजे काय झाला, आयसी ऑन झाला म्हणजे आउटपुट हाय झाला. मग आता काय करणार आपण, त्या पिन नंबर 3 आणि ग्राउंड मध्ये जर आपण सर्किट जोडला असेल, म्हणजे रिले जोडला असेल, किंवा आपण मोस्टली काय वापरतो, एलईडी वापरतो. तो जो एलईडी तुमचा ग्लो होईल किंवा रिले एनर्जाइज होईल केव्हा, जेव्हा आयसी ऑन असेल तेव्हा. आपण कुठे जोडलंय, द आउटपुट circuit or load or काय म्हणा आपण relay or LED is connected between pin number 3 and ground. तेव्हा IC on तो आपल्याला इंडिकेट केलं ऑन आहे म्हणून. पण IC ऑफ असेल तेव्हा काय करणार, तेव्हा आपण जोडणार प्लस VCC आणि पिन नंबर 3 ला. IC ऑफ म्हणजे पिन नंबर 3 चं व्होल्टेज 0 आहे. सप्लाय दिला आपण 9 व्होल्ट आणि 9 आणि 0 मध्ये आपण एखादा सर्किट जोडला असेल, रिले जोडला, तो एनर्जाइज होईल. मी आपल्या दोन्ही मोड मध्ये IC चं ऑपरेशन घेता येतं, यूज करता येतं. ऑन कंडिशनला between pin number 3 and ground, and when IC is in off condition between plus VCC and pin number 3. आपल्या दोन्हीकडे सर्किट, पुढचं सर्किट जे असेल आपण जे जोडलंय, जे आपण ड्राइव्ह करतोय बाय युजिंग IC 555, ते आपल्याला ऑपरेट करता येईल. हे दोन मोड्स आपल्याला मिळाले आउटपुटचे. दॅट इज आउटपुट. पिन नंबर 3 आउटपुट. पिन नंबर 4 चं फंक्शन आहे रिसेट. ही पिन कुठे जोडली आहे, दिस पिन इज कनेक्टेड इंटरनली टू बेस ऑफ रिसेट ट्रान्झिस्टर. बरोबर. त्या रिसेट ट्रान्झिस्टरला काय केलं, जर निगेटिव्ह पोट, तो कुठला ट्रान्झिस्टर, इट इज अ पीएनपी ट्रान्झिस्टर. रिसेट ट्रान्झिस्टर इट इज अ पीएनपी ट्रान्झिस्टर. म्हणजे जर त्या ट्रान्झिस्टरला म्हणजे रिसेट टर्मिनलला निगेटिव्ह पल्स अप्लाय केली, इफ द निगेटिव्ह पल्स इज अप्लाय टू पिन नंबर 4, द रिसेट ट्रान्झिस्टर गोज इनटू ऑन कंडिशन अँड इट अप्लाइज अ क्लिअर पल्स टू आरएस फ्लिप फ्लॉप. कारण आरएस फ्लिप फ्लॉपला काय आहे, सेट रिसेट या इनपुट पल्स आहेतच. एक्सटर्नल आपण काय अप्लाय करतो फ्लिपफ्लॉपला, अजून 2 पल्सेस असतात, एक क्लिअर पल्स आणि एक प्रीसेट पल्स. फ्लिपफ्लॉप मध्ये आपण बघितलेलं आहे त्या कन्सेप्ट ऑफ प्रीसेट अँड क्लिअर मध्ये. मग इथे काय केले आपण, रिसेट आणि सेटला काही चेंज न करता आपण क्लिअर पल्स अप्लाय करतो फ्लिपफ्लॉपला. ती कशी अप्लाय केली, बाय युजिंग दिस टर्मिनल. दॅट मीन्स अ निगेटिव्ह पोटेन्शियल और निगेटिव्ह पल्स इज अप्लाइड टू दिस टर्मिनल अँड ट्रान्झिस्टर, द रिसेट ट्रान्झिस्टर गिव्स अ रिसेट पल्स टू अप दॅट RS flip-flop. But mostly when this pin is not in use करायचं नाही आपल्याला, जेव्हा करत नाही आपण तिला, आपल्याला फक्त मध्ये ट्रिगरिंग करायचं, तिला आपण सप्लाय देणार आहोत, निगेटिव्ह सप्लाय. बट मोस्टली दिस पिन इज नॉट इन यूज, हेन्स इट इज कनेक्टेड टू प्लस VCC. डायरेक्टली जोडा किंवा थ्रू रजिस्टर जोडा. रजिस्टर का जोडला आपण, करंट लिमिटसाठी. मग पिन नंबर 4 इट इज कनेक्टेड टू द प्लस VCC टू अवॉइड द फॉल्स ट्रिगर. म्हणजे पिन नंबर 4 ला काय केलं आपण, हाय व्होल्टेज अप्लाय केले प्लस, त्यामुळे ट्रान्झिस्टर काय झाला, इट रिमेन्स इन ऑफ कंडिशन, तो कंडक्ट होत नाही. नेक्स्ट पिन नंबर 5, दॅट इज अ कंट्रोल व्होल्टेज. दिस पिन, दिस टर्मिनल इज डायरेक्टली कनेक्टेड टू द रेफरन्स पोटेन्शियल ऑफ अप्पर कंपॅरेटर, इट इज थ्रेशोल्ड कंपॅरेटर. म्हणजे आपण जो पॉईंट P1 मार्क केलेला फंक्शनल डायग्राम आहे त्याला जोडलं. मग जेव्हा याला आपण एक्सटर्नल पोटेन्शियल अप्लाय करू या पिनला, तेव्हा काय होईल, दॅट पोटेन्शियल इज डायरेक्टली कनेक्टेड टू द रेफरन्स पोटेन्शियल, दॅट इज टर्मिनल P1, पॉईंट P1. मग त्या पॉईंट P1 चा रेफरन्स व्होल्टेज काय होईल, आता चेंज होईल. समजा आपण 9 व्होल्ट दिले, रेफरन्स किती आला, ऑब्विसली 6 व्होल्ट आला P1 चं. P2 चं किती आलं, 3 व्होल्ट आलं, 1/3 VCC. आपण समजा 1 व्होल्ट अप्लाय केलं, ते 1 व्होल्ट त्या 6 व्होल्ट मध्ये ऍड होईल ना, 1 + 6 ते 7 व्होल्ट होईल. -1 केलं तर 5 व्होल्टला जाईल. मग रेफरन्स व्होल्टेज काय होईल, इट विल गेट चेंज. By using this terminal, we are going to control the reference potential. That's why it is known as a control voltage. या पिनला पण आपल्याला मोस्टली यूज करायची नाही. करायची कुठे करायची आहे, इन केस ऑफ मॉड्युलेटर्स. मॉड्युलेटर्स म्हणजे आपल्याला मॉड्युलेटिंग सिग्नल जो आहे, आपण मागच्या वेळेला बघितलं मॉड्युलेशन काय असतं, तो मॉड्युलेटिंग सिग्नल जो आहे, जो आपल्याला त्याच्यावरती प्रोसेस करायची, तो सिग्नल कुठे अप्लाय केला, पिन नंबर 5 ला अप्लाय करतो. आणि मग त्या सिग्नल प्रमाणे तुमचं जे रेफरन्स व्होल्टेज व्हेरी होणार आहे आणि मग आउटपुट सिग्नल तुमचा व्हेरी होतो. मॉड्युलेशन प्रोसेस मध्ये आहे ते. पण काय केलं आपण, जेव्हा पिनचं यूज नाहीये, मीन दिस पिन नॉट इन यूज,
कनेक्ट करायची नाही आपल्याला, तर काय केले आपण त्याच्या पिन नंबर 5 आणि ग्राउंड मध्ये आपण कॅपॅसिटर जोडतो कितीचा 0.01 मायक्रोफॅरेडचा. ठीक आहे, म्हणजे त्याला काय केलं आपण एक प्रकारे ती हँगिंग ठेवली, ग्राउंड पण नाही केली, सप्लाय पण नाही दिली. कॅपॅसिटर चार्ज त्याला सप्लाय वगैरे जाईल ती पुढची गोष्ट, पण मोस्टली काय केलं आपण त्या पिन नंबर 5 ला इट इज कनेक्टेड टू द ग्राउंड टर्मिनल बाय युजिंग कॅपॅसिटर ऑफ 0.01 मायक्रोफॅरेड. दॅट इज पिन नंबर 5 कंट्रोल व्होल्टेज. Pin number 6, that is the threshold. So it is connected to the threshold comparator. Threshold comparator काय आहे? It is non-inverting comparator आहे, कारण त्याला पिन नंबर 6 कुठे जोडले आपण? It is connected to the non-inverting terminal of comparator of op amp. त्यामुळे त्याला म्हटलं आपण नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. आणि मग जेव्हा याला दिलेलं व्होल्टेज पिन नंबर 6 चं रेफरन्स पेक्षा जास्त होईल तेव्हा कंपॅरेटरचं आउटपुट काय असणार? पॉझिटिव्ह असणार, कारण तो नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर आहे. सो इनपुट व्होल्टेज जे आहे तेच तुम्हाला आउटपुटला त्याच फेज मध्ये मिळणार. इनपुट हाय असेल आउटपुट शुड बी हाय, इनपुट लो असेल आउटपुट शुड बी लो. मग इथे तुमची इनपुट व्होल्टेज हाय अप्लाय केलं आपण, रेफरन्सला क्रॉस केलं. रेफरन्स किती आहे? 2/3 VCC. त्याच्यापेक्षा इनपुट व्होल्टेज वाढलं तर आयसीचा सॉरी तेव्हा काय होईल? त्या कंपॅरेटरचा आउटपुट हाय होईल. दॅट कंपॅरेटर प्रोव्हाइड अ सेट पल्स टू RS फ्लिप फ्लॉप ड्यू टू विच द आउटपुट ऑफ फ्लिप फ्लॉप गोज इन टू सेट मोड, म्हणजे हाय झाला, सेट म्हणजे हाय झाला. बट ड्यू टू आउटपुट स्टेज आउटपुट ऑफ आयसी गोज टू लो लेवल. मग आयसी ऑफ कशामुळे झाला? पिन नंबर 6 ला आपण 2/3 पेक्षा जास्त व्होल्टेज अप्लाय केली की आयसी ऑन झाला, ऑफ झाला, सॉरी आयसी ऑफ झाला. ऑन केव्हा झाला? पिन नंबर 2 चं व्होल्टेज 1/3 पेक्षा कमी केल्यानंतर आयसी ऑन झाला. पिन नंबर 2 and pin number 6 plays an important role in operation of IC 555. Pin number 2 drops below reference voltage, IC goes into on condition. Pin number 6, when potential increases, crosses the reference potential 2/3 VCC, IC goes into off state. That is pin number 6. Today next pin आपली pin number 7, that is a discharge. So obviously a capacitor is connected to this terminal. हा capacitor pin number 7 ला जोडलाय. तो कुठे जोडला आपण? इट इज कनेक्टेड टू द कलेक्टर ऑफ डिस्चार्ज ट्रान्झिस्टर, आत्मीय ट्रान्झिस्टर, डिस्चार्ज ट्रान्झिस्टर. आणि त्या डिस्चार्ज ट्रान्झिस्टरला काय केलं आपण? फ्लिप फ्लॉपचं आउटपुट जे आपण आउटपुट स्टेटला कनेक्ट केले, द सेम आउटपुट इज कनेक्टेड टू डिस्चार्ज ट्रान्झिस्टर, बेस ऑफ डिस्चार्ज ट्रान्झिस्टर. परत फंक्शनल डायग्राम स्टडी करा, क्लिअर होईल तो आयडिया. तर पिन नंबर तुमचा आउटपुट ऑफ फ्लिप फ्लॉप इज कनेक्टेड टू द बेस ऑफ डिस्चार्ज ट्रान्झिस्टर. जेव्हा आपण पिन नंबर 2 ला सप्लाय देतो, ट्रिगर करतो, सिग्नल अप्लाय करतो, आयसी काय झाला? फ्लिप फ्लॉप काय झाला आपला? रिसेट मोडला गेला. ट्रिगर कंपॅरेटर ऍक्टिव्ह झाला, फ्लिप फ्लॉप रिसेट मोडला गेला. आउटपुट ऑफ फ्लिप फ्लॉप गोज टू लो लेवल. डिस्चार्ज ट्रान्झिस्टर नाउ बिहेव्स लाईक अ ओपन सर्किट, त्याला कंडक्ट होत नाही, बायसिंग व्होल्टेज 0 झालं, लो झालं. त्यावेळेला काय झालं? इट बिहेव्स लाईक अ ओपन सर्किट, प्रोव्हाइड द इन्फायनाइट रेजिस्टन्स टू पिन नंबर 7. त्यामुळे पिन नंबर 7 ला जोडलेला जो कॅपॅसिटर तो कुठे जोडला जाणार? इट इज ऑब्विसली कनेक्टेड टू द प्लस VCC, म्हणजे तो चार्ज होणार आहे. जेव्हा पिन नंबर 6 ला आपण थ्रेशोल्डला आपण जेव्हा पल्स अप्लाय करू, थ्रेशोल्ड कंपॅरेटरला कुठली पल्स? पॉझिटिव्ह पल्स. थ्रेशोल्ड कंपॅरेटर प्रोव्हाइड सेट पल्स टू द फ्लिप फ्लॉप. फ्लिप फ्लॉप प्रोव्हाइड द हाय आउटपुट्स अँड ड्यू टू हाय आउटपुट द ट्रान्झिस्टर नाउ इज इन ऑन कंडिशन. तो ऑन झाला म्हणजे काय झाला? रेजिस्टन्स लगेच तुमचा लो झाला. इट प्रोव्हाइड अ लो रेजिस्टन्स पाथ, बिहेव्स लाईक अ शॉर्ट सर्किटेड. मगाशी तो ओपन सर्किट होता, इन्फायनाइट झाला, आता काय झाला? तो कंडक्ट झाला, बिहेव्स लाईक अ शॉर्ट सर्किटेड. Hence, it provides the low resistance path to pin number 7. Pin number 7 चा पाथ लो झाल्यामुळे काय झाला? कॅपॅसिटर लगेच तुमचा डिस्चार्ज झाला. म्हणजे कॅपॅसिटर चार्जिंग डिस्चार्जिंग कशावर डिपेंड्स आहे? ऑब्विसली डिपेंड्स अपॉन द पोटेन्शियल अप्लाय टू पिन नंबर 2 अँड पिन नंबर 6. पिन नंबर 2 ला अप्लाय केलं की कॅपॅसिटर काय होतो? तो चार्जिंग कडे जातो, चार्ज व्हायला लागतो. आणि पिन नंबर 6 ला पोटेन्शियल अप्लाय केलं, ट्रिगर मी इनपुट दिलं की काय होईल? कॅपॅसिटरचा डिस्चार्ज. दॅट इज फंक्शन ऑफ पिन नंबर 7. त्याला आपण कॅपॅसिटर जोडले, त्याला म्हटलं आपण डिस्चार्ज टर्मिनल. पिन नंबर 8 दॅट इज प्लस VCC. किती आहे? +5 व्होल्ट टू +18 व्होल्ट. ही रेंज आहे. आपण मोस्टली किती अप्लाय करतो? 9 व्होल्ट. मोस्टली 9 व्होल्ट अप्लाय, 9 दिला पाहिजे असं काय नाही, पण मोस्टली 9 to 12 व्होल्ट संख्येत त्याला अप्लाय केलं जातं. +5 व्होल्ट टू +18 व्होल्ट पॉझिटिव्ह सप्लाय, मी प्लसच म्हटलं आपण, इज अप्लायड टू दिस टर्मिनल फॉर द ऑपरेशन ऑफ IC 555. That is a pin diagram and pin configuration of IC 555. Next we have to study the pin diagram and pin configuration of IC 741. 741 that is op amp, operational amplifier. Pin configuration बघताना, pin diagram बघताना तसं सेम आयडेंटिफिकेशन करताना नॉच आहे, डॉट आहे, पिन नंबर 1 2 3 4 5 6 7 8 8 पिन मधला तुमचा IC आहे.
सो इट इज 741 8 पिन DIP. पिन्स ओळखणार आपण कसं, मग असे म्हटलं जातं आपण नॉच दॅट इज पिन नंबर 1 और देयर इज अ डॉट दॅट इंडिकेट्स पिन नंबर 1. पुढे त्या 741 ओप एम्प म्हटलं आपण, त्या 741 ची पुढे तुम्हाला सिम्बॉल दाखवले. त्या सिम्बॉल मध्ये इन्व्हर्टिंग टर्मिनस मार्क केले आपण, नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनस मार्क केले, आउटपुट प्लस VCC मायनस V दाखवले आणि आपण एक पोटेन्शियोमीटर जोडले 2 टर्मिनलच्या. ते कुठे आहेत काय काय ते आपण बघूया आता कॉन्फिगरेशन मध्ये. सगळ्यात पहिलं पिन नंबर 1. व्हॉट इज फंक्शन ऑफ पिन नंबर 1? पिन नंबर 1 इज ऑफसेट नल. ऑफसेट नल पॅरामीटर्स मध्ये बघितलेत आपण, ओप एम्पचे जे 18 पॅरामीटर्स तुम्हाला युट्यूब वरती अपलोड केले त्यामध्ये आहे ऑफसेट नल. ऑफसेट नल, नल मीन्स झिरो. ऑफसेट मी काय करतो आपण, जेव्हा इनपुट व्होल्टेज 0 असतो आउटपुट किती यायला पाहिजे, इट मस्ट बी 0. इन्व्हर्टिंग पोटेन्शियल 0, नॉन इन्व्हर्टिंग 0, आउटपुट 0 यायला पाहिजे. किंवा इफ द बोथ इनपुट्स आर कॉमन, सेम अप्लाय केलं आपण इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग. पिन नंबर 2 आणि पिन नंबर 3 ला समजा आपण म्हणूया 2 व्होल्ट अप्लाय केले. पिन नंबर 2 ला ते -2 गेलं, पिन नंबर 3 ला +2 गेलं, आउटपुट काय यायला पाहिजे, 0 यायला पाहिजे. बट मोस्टली इन प्रॅक्टिकल सर्किट ते 0 वरती येत नाही. त्यावेळेला आउटपुट जे असेल इट इज इन रेंज ऑफ सम मिलीवोल्ट और सम मायक्रोवोल्ट. त्याला म्हटलं आपण ऑफसेट व्होल्टेज. मग आपण काय करतो प्रॅक्टिकल यूज करताना, त्या ओप एम्पच्या पिन नंबर 1 आणि पिन नंबर 5, पिन नंबर 1 चं फंक्शन ऑफसेट नल, पिन नंबर 5 चं फंक्शन ऑफसेट नल, त्या 2 पिनच्या मध्ये काय करतो आपण एक पॉट जोडतो 10 किलो ओमचा फिक्स टर्मिनस. आणि व्हेरिएबल टर्मिनल कुठे जोडतो आपण, त्याचं ते जोडतो मायनस सप्लायला, -V. मग आता काय करायचं, त्या पॉटला ऍडजस्ट करायचं. इनपुट टर्मिनल्स ग्राउंड करतोय, मोस्टली ते इनपुट टर्मिनल्स ग्राउंडेड. हे पिन नंबर 2 आणि पिन नंबर 3 आर ग्राउंडेड. त्यावेळेला काय केलेलं आहे, इनपुट व्होल्टेज 0 झालं, पॉट ऍडजस्ट करायचं इन सच अ वे दॅट आउटपुट शुड बी 0. त्याला म्हटलं आपण ऑफसेट नल. हे ऍडजस्टमेंट केली आपण, ऑफसेट नल केली की तुमचा ओप एम्प जो आहे इट ऑलमोस्ट बिहेव लाईक अ आयडियल ओप एम्प. म्हणजे तुमच्यामध्ये एरर येणार नाही. रिडिंग तुमचं ऑलमोस्ट जेवढं इनपुटला अप्लाय करू त्या प्रपोर्शन मध्ये आउटपुट तुमचे व्हेरी होणार, त्यामुळे आउटपुट मध्ये व्हेरिएशन येणार नाही. म्हणजे ओप एम्प काय झाला, इट वर्क्स ऍज अ आयडियल ओप एम्प. आणि आपल्याला पुढे प्रॅक्टिकल मॅथमॅटिकल ऍप्लिकेशन जे आहेत त्यात आपल्याला ते यूज करता येणार, म्हणजे एरर येणार नाही. दॅट इज अ फंक्शन ऑफ ऑफसेट नल. पिन नंबर 1, पिन नंबर 5 10K चा पॉट जोडायचा आहे फिक्स टर्मिनस, व्हेरिएबल -V ला पॉट ऍडजस्ट करतो इन सच अ वे दॅट आउटपुट शुड बी 0, बट इन दिस केस इनपुट टर्मिनल्स आर ग्राउंड. पिन नंबर 2 दॅट इज अ इन्व्हर्टिंग इनपुट. हे पिन नंबर 2 ला आपण जे इनपुट अप्लाय केलं ते काय होणार, इन्व्हर्ट होणार. आउटपुटला तर ते उलट होणार, इट इज 180 डिग्री आउट ऑफ फेज विथ द इनपुट अप्लाइड टू दिस टर्मिनल. त्याला म्हटलं आपण इन्व्हर्ट करतो. पॉझिटिव्ह इनपुट बिकम्स निगेटिव्ह, निगेटिव्ह इनपुट्स बिकम पॉझिटिव्ह. किंवा आपलं असं म्हणता येईल हाय इनपुट गोज टू लो आउटपुट और लो इनपुट गोज टू हाय. दॅट इज पिन नंबर 2 इन्व्हर्टिंग इनपुट. Pin number 3, that is the one more input, that is a non-inverting. The input applied to this terminal appears in the same phase across the output terminals. जे काय अप्लाय करू आपण ते त्याच फेज मध्ये. Means if it is positive, output will be positive. If it is negative, output will be negative. प्रोसेस होईल, तुमचा गेन प्रमाणे अँप्लिट्यूड व्हेरी होईल, आउटपुट व्हेरी होईल, फ्रिक्वेन्सी व्हेरी काय असेल तुमचं व्हेरी करता. आपल्याला जो आपल्याला फॅक्टर पाहतो आपण व्हेरी करतो, मोस्टली आपण अँप्लिफिकेशन करतो ओप एम्प एम्प्लिफायर. पण आउटपुट काय आलं, इफ इनपुट इज पॉझिटिव्ह आउटपुट विल बी पॉझिटिव्ह, इफ इनपुट इज निगेटिव्ह आउटपुट विल बी निगेटिव्ह. दॅट इज नॉन इन्व्हर्टिंग इनपुट. नेक्स्ट पिन नंबर 4 दॅट इज -VEE. ओप एम्पला आपल्याला ड्युअल सप्लाय लागत असतो. तो ड्युअल सप्लाय मधला निगेटिव्ह जो आहे -10 वोल्ट टू -18 वोल्ट इज अ रेंज ऑफ पॉवर सप्लाय. -10 टू -18 वोल्ट पोटेन्शियल आपण पिन नंबर 4 ला अप्लाय करतो, दॅट इज -VE. पिन नंबर 5 ऑफसेट नल, मग अशी आपण बघितलं 1 आणि 5 सेम आपण पॉट जोडतो मध्ये. पिन नंबर 6 आउटपुट. आता आउटपुट काय झालं, इट इज आयदर हाय और लो, डिपेंड्स अपॉन द इनपुट टर्मिनस अँड इनपुट व्होल्टेज. इन्व्हर्टिंगला जोडलं इनपुट तर आउटपुट काय होणार, इनपुट हाय असेल तर आउटपुट लो होईल, इनपुट लो असेल तर आउटपुट हाय येईल. नॉन इन्व्हर्टिंगला जोडलं असेल, इनपुट हाय असेल तर आउटपुट पण हाय येईल, इनपुट लो असेल तर आउटपुट पण लो येईल. म्हणजे पॉझिटिव्ह बिकम्स पॉझिटिव्ह, निगेटिव्ह रिमेन्स निगेटिव्ह. इन केस ऑफ इन्व्हर्टिंग पॉझिटिव्ह चेंजेस टू निगेटिव्ह, निगेटिव्ह चेंजेस टू पॉझिटिव्ह. दॅट इज अ फंक्शन ऑफ पिन नंबर 6. आउटपुट त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला
अवेलेबल असेल. पिन नंबर 7 दॅट इज प्लस VCC. -10 to -18 जोडला पण तिथे आपण +10 to +18 म्हणजे जेवढा आपण तिथे जोडणार पिन नंबर 4 ला तेवढंच पिन नंबर 7 ला जोडणार. पिन नंबर 7 प्लस VCC. +10 volt to +18 volt इज अ रेंज ऑफ दिस टर्मिनल. सप्लायची रेंज आली ती. आणि आपण काय करतो मोस्टली ±12 volt आपण ओपॅम्पला सप्लाय जोडतो. लास्ट पिन दॅट इज पिन नंबर 8 इट इज NC. NC मीन्स नॉट कनेक्टेड. मग या पिनला आपल्याला काही जोडायचं नाही. मग ही पिन कशाला तयार केली ती त्याला काही जोडणार नाही आपण. तर आपल्याला मध्ये 7, 5 किंवा असं मधल्या टर्मिनल्स आपल्याला घेता येणार नाही. तो कसा असणार आहे 8 त्यानंतर 14, 16, 20 या फॉर्मॅटमध्ये तुमच्या आयसीच्या पिन्स असणार आहेत. ही 8वी पिन जी आहे ही कशासाठी वापरली आपण फक्त सोल्डरिंग करायला. एक्सटर्नल कॉम्पाउंड किंवा त्याला इंटरनल कॉम्पाउंड्स पण काही नाहीये कारण त्याला काही जोडायचं नाही. सो दिस पिन इज NC नॉट कनेक्टेड इट केप्ट ओपन. दॅट इज पिन डायग्राम अँड पिन कॉन्फिगरेशन ऑफ IC 741. मग यात आपण स्टडी केलंय 555 ची पिन डायग्राम पिन कॉन्फिगरेशन, 741 ची पिन डायग्राम अँड पिन कॉन्फिगरेशन. ठीक आहे. In next video lecture we are going to study the applications of operational amplifier. Applications of 741. 741 हा आपला ओपॅम्प आहे. पण आपण 741 त्याला वेगळे ऍप्लिकेशन स्टडी करतोय. काय काय स्टडी करतोय आपण कंपॅरेटर, देन फोटो रिले, मल्टी व्हायब्रेटर्स, स्कीमिक ट्रिगर एक्सेट्रा. ठीक आहे. सो फ्रेंड्स इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी द ऍप्लिकेशन ऑफ 741 and that may be photo relay. Bye. See you.